तर याच घटनेवर मंत्री पंकजा मुंडे आणि मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूया. तर प्रश्न असा का आमदाराच्याच गावात असा काय तर कोणत्याही मुलीवर अत्याचार होतो हा फोकसचा विषय तो चुकीचा आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मला वाटतं की आपण आज एक कायदा पण पारित केलेला आहे खूप स्ट्रिक्ट ह्याच्या मागे पोलीस ऍक्शन प्रॉम्प्ट होते, पण आता तरी हे जे होत चाललेलं आहे त्यात डिटरंट तर पोलीस असू शकते, कॅमेरा सीसीटीव्ही असू शकतात, वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात, पण समाज म्हणून आपण कुठे कमी पडतोय हे पाहणं जरुरी आहे. कारण जर असं कोणी करतंय तर त्याचे व्हॅल्यूज काय, त्याचं व्हॅल्यू सिस्टम काय आणि त्याला ती शिक्षा दिली गेली का. आता सुद्धा नागरिकांची हीच अपेक्षा आहे की या घटनेच्या मध्ये फाशीची शिक्षा व्हावी. मी श्री संदीप गिर यांच्याशी बोललेले आहे आणि सगळे साक्षी पुरावे पोस्टमॉर्टम मधले पुरावे समोर आल्यावर निश्चितपणे याच्या शिक्षा होईल.